नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल। एसटी महामंडळाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त परांडा आगारात भव्य वृक्षारोपण संपन्न। महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या 78व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून दिनांक 14 जुलै रोजी राज्यभरात मोठ्या उत्साहात वृक्षारोपण उपक्रम राबविण्यात आला। हरित भविष्यासाठी एक पाऊल पुढे टाकण्याच्या उद्देशाने एसटी महामंडळातर्फे राज्यातील बस स्थानके, आगार, डेपो आणि विभागीय कार्यालय परिसरात सुमारे 1000 ठिकाणी एकाच वेळी ही पर्यावरणपूरक मोहीम राबविण्यात आली। याच राज्यव्यापी मोहिमेचा भाग म्हणून स्थानिक एसटी आगार कार्यालय परिसरात एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। संत तुकाराम महाराजांच्या वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती या अभंगाचा संदेश डोळ्यासमोर ठेवून पर्यावरण संवर्धनाचा संकल्प करण्यात आला। या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले नगरसेवक मतीन जिनेरी, नगरसेवक वाजिद दखनी आणि फारुख शेख राजधानीवाले यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले। त्यांनी परंडा बस स्थानक परिसरात विविध प्रकारच्या रोपट्यांची लागवड केली। या प्रसंगी डेपो मॅनेजर शिंदे यांनी मार्गदर्शन करताना वाढत्या प्रदूषणावर नियंत्रण मिळविण्यासाठी आणि निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण काळाची गरज आहे। एसटी महामंडळाने आपल्या वर्धापन दिनानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत हा अतिशय स्तुत्य आणि कौतुकास्पद उपक्रम हाती घेतला आहे। आपण सर्वांनी केवळ झाडे लावता ती जगवण्याचा आणि पर्यावरण संवर्धनाचा संकल्प केला पाहिजे असे आवाहन केले। या कार्यक्रमाला एसटी महामंडळाचे अधिकारी, स्थानिक प्रमुख पाहुणे, माजी नगरसेवक मतीन जनेरी, नगरसेवक वाजिदभाई दखणी, फारुख शेख राजधानीवाले, पत्रकार फारुख शेख, पत्रकार विजय मेहर यांच्यासह आगार प्रमुख रामचंद्र शिंदे, वाहतूक निरीक्षक श्रीमती प्रियांका गंगावणे, वाहतूक नियंत्रक बालाजी अलबत्ते, संजय कदम, जुल्फिकार जिनेरी, जावेद शेख, रंगनाथ कदम, दीपक चैतन्य, नवनाथ नलवडे, अंकुश धुर्वे, प्रभाकर थिटे, रामलिंग शिवलकर आदींसह प्रवासी व आगारातील सर्व कर्मचारी, पर्यवेक्षक उपस्थित होते। रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव। आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा। अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।